महाराष्ट्राची रक्तवाहिनी, आर्थिक वाहिनी, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा गेले 45 दिवस संप चालू आहे। ते जो संप आहे तो न्याय हक्कासाठी त्यांच्या स्वतःच्या आर्थिक बाबतीतला आहे आणि भविष्याच्या पिढीसाठी पण महत्त्वाचा आहे। अत्यंत गरजेचा असा हा संप आहे आणि या संपामध्ये त्यांचे पगार सुद्धा थांबले। अशा वेळेस आम्ही बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून कर्तव्य भावनेतून त्यांना आज किट वाटप केलेले आहे। आज खरं तर समाजातल्या प्रत्येक घटकांनी यांच्या पुढे आलं पाहिजे, कारण गेली 50-60 वर्ष झालं हे एस टी महामंडळ लालपरी आपली सेवा करतं आहे। गोरगरिबापासून श्रीमंतापर्यंत ह्या लालपरीत प्रवास केलेले लोक आहेत आणि आता ह्या लालपरीच्या वाहक चालकांच्यावर जी परिस्थिती आली आहे ती खरंच फार गंभीर आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन समाजातल्या दानशूर व्यक्तींनी एकत्र यावं आणि यांना आपापल्या परीनं जे काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करावं आणि कर्तव्य भावनेतून करावं असं मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन। दुर्गम भागात, अतिदुर्गम भागात जी चाकं जातात ती लालपरीची जातात। खरं तर कष्टकऱ्यांची ही लालपरी आहे, शिकणाऱ्याची लालपरी आहे, भविष्यातलं व्यक्तिमत्व जे घडणार आहे अशा विद्यार्थ्यांची लालपरी आहे, ही टिकली पाहिजे एवढीच या मागची खरं तर भूमिका आहे। लालपरी अडचणीत नाही तर राजकारण्यांनी अडचणीत आणलेली लालपरी आहे अशा एक परिस्थिती आहे। म्हणजे दिवाकर रावते साहेब ज्यावेळेला परिवहन मंत्री झाले त्यावेळेला 600 कोटी कागदोपत्री असणारा तोटा 7 वर्षात आज 8000 कोटीवर जातो। म्हणजे निश्चितपणानं एसटीत कोण प्रवासीच बसला नाही का ही मला खरं तर आलेली शंका आहे। हीच परिस्थिती राहिली तर फार मोठं अनर्थ घडेल। म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ग्रामीण भागातून येणारा कष्टकरी साताऱ्यात येऊ शकत नाही, कुठल्याही शहरात स्वतःचं पोट भरायला जाऊ शकत नाही। ग्रामीण भागातला आमचा गोरगरीब विद्यार्थी जो पास शासनाच्या पासाच्या माध्यमातून शहरात शिकायला येतो तो शिक्षणापासून वंचित राहील। म्हणजे राजकारण्यांचं धोरण निश्चित काय आहे हे मला काय माहीत नाही। किंवा पोरं शिकली नाही पाहिजेत, कष्टकऱ्याच्या पोटाला मिळालं नाही पाहिजे, कष्टकरी हा दारिद्र्यातच त्याचा अंत झाला पाहिजे अशा पद्धतीचं एक धोरण एक शासनाचं वाटतं असं तरी मला वाटतंय। जर पाहायला गेलं तर मी दोनच उदाहरणं इतर ठिकाणी देतो की रोज एका प्रवाशाच्या मागं एका तिकिटामागं 1 रुपया खरं तर शासन म्हणजे महामंडळाकडून घेतले जात होते। हा 1 रुपया तुम्हा आम्हाला जरी साधा वाटत असला तर दिवसाला 65 लाख प्रवासी ह्या एसटीच्या माध्यमातून राज्यातून प्रवास करतात, म्हणजे 65 लाख रुपये गोळा होत होते। असा गेल्या 6-7 वर्षाचा जर हिशोब काढला तर 1400 कोटी रुपये जे या अपघाती वेळातनं जमा झाले ते गेले कुठं हे मात्र आजपर्यंत मला आणि कुणालाच न सुटलेलं कोड आहे। कारण याला अजिबात ऑडिट नाही। तीच परिस्थिती जर पाहायला गेली तर एसटीला म्हणजे एसटी चांगल्या सुस्थितीत आणण्यापेक्षा कशी डबऱ्यात घातली जाईल, कर्मचारी दहशतोडीला कसा लागला जाईल एवढीच एक भूमिका यांनी या परिस्थितीत घेतली। आणि जी इथं तुम्हाला शिवशाही आणली गेली तिथंच खरं तर या एसटीचं दुखणं सुरू झालं आणि एसटीला अधोगती सुरू झाली। कारण विषय असा आहे की 105 रुपये आज डिझेलचा दर आहे, जो प्रचलित दर असेल तो किंवा त्या महिन्यात जो डिझेलचा जास्त दर असेल तो त्या दराप्रमाणे त्यांना खरं तर बिलं काढायचेत अशा पद्धतीचे आदेश आहेत। आज 105 रुपये दर जर असेल डिझेलचा तरी देखील त्यांना 59.40 रुपये डिझेल त्यांना द्यायचं आणि वरचा जो रक्कम असेल ती। आणि जी इथं तुम्हाला शिवशाही आणली गेली तिथंच खरं तर या एसटीचं दुखणं सुरू झालं आणि एसटीला अधोगती सुरू झाली। कारण विषय असा आहे की 105 रुपये आज डिझेलचा दर आहे, जो प्रचलित दर असेल तो किंवा त्या महिन्यात जो डिझेलचा जास्त दर असेल तो त्या दराप्रमाणे त्यांना खरं तर बिलं काढायचेत अशा पद्धतीचे आदेश आहेत। आज 105 रुपये दर जर असेल डिझेलचा तरी देखील त्यांना 59.40 रुपये डिझेल त्यांना द्यायचं आणि वरचा जो रक्कम असेल ती रक्कम ही एसटी महामंडळानं सोसायची अशा पद्धतीचा उलटा न्याय आणि खरं तर ह्या कंपन्या पोचण्याचा न्याय। या कंपन्या जरी वरवर दुसऱ्याच्या दिसत असल्या तर ह्या कंपन्या प्रत्यक्षात ह्या राजकारण्यांच्याच असाव्यात अशी आता एकंदरीत परिस्थितीत शंका यायला लागली। आणि ती काय चुकीची असेल असं मला तरी वाटत नाही। कर्मचाऱ्यांनी एक चांगली भूमिका घेतली की या संघटनाजवळ 26-27 संघटना आहेत, आता मगाशी सांगितलं गेलं, ह्या संघटनांचे सगळे पुढारी बाहेर ठेवले आणि तिथं खरं तर एकसंगता अशा पद्धतीने येणं
हा खरंतर जगातलं 8वं 9वं आश्चर्य काहीतरी म्हणता येईल अशा पद्धतीचा हा लढा आहे. आणि कर्मचारी स्वतःच्या मागण्यावर ठाम राहिलेत आणि ह्याच पद्धतीची ही जी त्यांची ठाम किंवा वज्रमूठ आहे हे तोडण्याचं काम राजकारण्यांच्याकडून फार चांगल्या पद्धतीनं दबाव तंत्रानं प्रबोलनं दाखवून केलं जातं आहे, पण ते होत नाही. ही खरी तर ह्यांची एकी अशीच कायम राहावी आणि एस टीची लाल परी वाचावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. माझी दोन शब्द.